नमस्कार, मी अपर्णा. अस्सल स्वादमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण दुधावर एकदम भाकरी एवढ्या जाडीची साय कशी आणायची ते बघू. आणि अशी जमवलेली साय आपण त्यापासून घरच्या घरी मस्त साजूक तूप बनवू शकतो किंवा हीच साय आपण वेगवेगळ्या रेसिपीजमध्ये वापरू शकतो. इथे आपण एका पातेल्यामध्ये 2 लिटर म्हशीचं दूध घेतले, ते टाकून घेऊ. म्हशीच्या दुधाला साय ही जाड येते, त्या मानाने गाईच्या दुधाला साय ही थोडीशी पातळ येते. तर इथे आपण 2 लिटर दूध पातेल्यात टाकून घेतले. आता आपण हे पातेलं गॅसवर ठेवून घेऊ आणि गॅस लावून घेऊ. पहिल्यांदा आपण दूध गरम होईपर्यंत गॅसची फ्लेम फुल ठेवून घेतले. दूध गरम झालं की गॅसची फ्लेम कमी करून दूध छान उकळून घेऊ, म्हणजे दुधावर साय खूपच छान येते, अगदी भाकरीसारखी जाड. आणि इथे आपलं दूध हे मंद आचेवरती छान उकळते. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि तुम्ही बघू शकता दूध हे मस्त उकळले. त्यामुळे गॅस बंद करताना गॅसची फ्लेम फुल झाल्याने दूध पटकन वरती आलं आणि आपण गॅस बंद करून घेतलाय. इथे तुम्ही बघू शकता दुधावर साही कशा पद्धतीने आले. तर असं दूध छान उकळून घेतले. आता हे रूम टेम्परेचरवर थंड करून घ्यायचं. आणि इथे दूध हे एकदम गार झालंय. आता यावर झाकण ठेवून घेऊ आणि हे फ्रीजमध्ये ठेवून देऊ. आपण हे दूध संध्याकाळी गरम केलेलं आणि थंड करून घेतले. तर आता रात्री आपण हे फ्रीजमध्ये ठेवून घेतोय. तर हे रात्रभर ठेवून देऊ किंवा 5 ते 6 तास ठेवून घेतल्यावर दुधावर छान साय घट्ट आणि जाड येते. आणि इथे आपण रात्रभर दूध फ्रीजमध्ये ठेवून घेतले. आता बघूया दुधावर साय ही कशी आले. आणि आपण बघू शकता साय ही अगदी भाकरीसारखी जाड आले, भरपूर अशी साय जमा झाली. आता आपण ही साय काढून घेऊ, ही एका डब्यात काढून घेऊ. तर 2 लिटर दुधावर भरपूर अशी साय जमा होते. अशीच आपण सर्व साय काढून घेऊ. आणि इथे आपण साय काढून घेतल्यानंतर पुन्हा हे दूध गरम करून घेतलं आणि थंड करून फ्रीजमध्ये ठेवलं, तर पुन्हा यावर भरपूर अशी साय येते. तसं पण करू शकतो. आणि इथे आपण मस्त साय काढून घेतले आणि इथे भरपूर अशी साय निघाले. अशा पद्धतीने जर का आपण साय काढली तर ती भरपूर निघते आणि आपण यापासून छान घरच्या घरी तूप बनवू शकतो. तसेच आपल्याला दूधही वापरायला मिळतं आणि भरपूर असं तूपसुद्धा आपण बनवू शकतो. आणि इथे तुम्ही बघू शकता आपण मस्त असं साईपासून तूप तयार केलंय. आणि म्हशीच्या दुधाच्या साईपासून तयार होणारं तूप हे असं रवाळ आणि सुगंध आणि चव तर खूपच भारी असते. तर हे तूप कसं करायचं याचा व्हिडिओ चॅनलवर आहे. तसेच स्क्रीनवरती आय बटनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे क्लिक करून नक्की बघा. तर अशा पद्धतीने भरपूर साय जमवू शकतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवीन येणाऱ्या रेसिपी व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल पण क्लिक करा. तर पुन्हा भेटू अशाच एका साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपी व्हिडिओमध्ये. धन्यवाद.